आम्ही एकदाचे त्या मंदिरात पोहोचलो. दुपारचे साधारण 11 वाजले होते. आम्ही सरळ धावत मंदिराच्या आत गाभाऱ्यात देवाजवळ जाऊन बसलो. आमच्या मनात इतकी भीती निर्माण झालेली की देवळातील पुजारींबद्दलही आमच्या मनात संशय होता. सगळं काही शांत व्हायला थोडा वेळ जावा लागला. आम्ही थोड्या वेळाने मंदिराच्या कठड्यावर जाऊन बसलो. आम्ही ज्या रस्त्याने आलो होतो त्याच रस्त्याने पुन्हा गेलो तर ती आशे तिथे आमची वाट बघत उभी असणारच. पण हा दुसरा मार्ग कुठला असेल? आम्ही मंदिरातील पुजारी काकांनाच याबद्दल विचारलं. त्यांनीही लगेचच आम्हाला त्या रस्त्याबद्दल सांगितलं. पण आम्ही एवढ्यात तिथे जाणार नव्हतो. आम्हाला भूक सुद्धा लागली होती. त्या माणसाच्या घरून निघताना आम्ही कांदा चटणी भाकरी सोबत घेतली होती. आम्ही मंदिराच्या बाजूला एका झाडाखाली जेवायला घेतलं. जेवतानाही माझ्या मनात तेच विचार फिरत होते, खास करून त्या लहान मुलाचे. तो मुलगा कोण असेल? त्या मांत्रिकाने त्याला बंदी बनवलं म्हणजे नक्की काय केलं? तो मांत्रिक कुठे सापडेल? आणि त्या मुलाची यातून सुटका करायची तरी कशी? पण हे मी सगळं विशालशीही बोलू शकत नव्हतो, कारण तसंच काहीसं त्या मुलाने मला बजावलं होतं. माझी आतल्या आत बरीच घुसमट होत होती. मला कसंही करून त्या मुलाला भेटायचं होतं. 11:30 पर्यंत आमचं जेवण आटोपलं, पण मंदिरातून निघायची अजूनही आमची इच्छा होत नव्हती. आम्ही जरा वेळ तिथेच पडून राहिलो. माझा कधी डोळा लागला माझं मलाच कळलं नाही. एका वाईट स्वप्नाने मी धडपडून जागा झालो. स्वप्नात नयनला एका मांत्रिकाने पकडलं होतं. नयन मदतीसाठी जोर जोरात ओरडत होता, पण आम्ही काहीच करू शकत नव्हतो. म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. दिवसभर तोच विचार करून आता माझं मन स्वप्नातही मला तेच दाखवत होतं. घड्याळात दुपारचा 1 वाजून गेला होता. आता उगाचच जास्त उशीर करण्यात काहीच अर्थ नव्हता. दिवसापेक्षा रात्रीचीच या अमानवी शक्तींपासून जास्त भीती असते हे आम्हाला काही वेगळं सांगायला नको होतं. आम्ही देवाला नमस्कार करून तिथून निघालो. यावेळी आम्ही त्या लहान मुलाने सांगितल्याप्रमाणे नवीन मार्ग निवडला होता. हाही मार्ग दिसायला साधारण तसाच होता. आम्ही जरा घाबरतच पाऊले टाकत होतो. आमची नजर 4ही दिशांना त्या आशेव भूताचा शोध घेत होती. घनदाट झाडांपलीकडे कोणी लपलेलं असलं तरी ते आमच्या नजरेस पडलं नसतं, म्हणून आम्ही जरा घाईच करत होतो. तसा एक रागीट भयानक आवाज आमच्या कानी पडला. एक माणूस समोरच्या झाडामागून हळूहळू पुढे येऊ लागला. तो जसजसा पुढे येत होता तसतसा त्याचा विद्रूप चेहरा आम्हाला अजूनच स्पष्ट दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी होतं. मी त्याला ओळखत होतो. मी त्याच्याबद्दल याआधीही ऐकलं होतं. तो बिब्या होता. असं मानलं जातं या भूताच्या चेहऱ्यावर बिब्याचे डाग असतात. पण काही जण सांगतात हे भूत सर्व रोगांनी ग्रस्त असतं. त्वचा रोगाने त्याच्या अंगावरील सर्व केस गळलेले असतात. त्याच्या चेहऱ्यावर बिब्याच्या डागासारख्या जखमा असतात, ज्यातून दूषित रक्त आणि पिवळा द्रव वाहत असतो. नाकातोंडातून रक्त वाहत असतं. डोळे आजाराने सुजलेले असतात आणि त्यातूनही पिवळा द्रव वाहत असतो. हे एखाद्या रोगामध्ये मरण पावलेल्या व्यक्तीचं भूत मानलं जातं. माझ्या समोरही हे असं दृश्य दिसत होतं.
त्याच्या तोंडातून लाळ गळत होती. मला हे दृश्य एखाद्या हॉलिवूड सिनेमातील झॉम्बीसारखं वाटत होतं. त्याच्या तोंडावर क्रूर भाव होते. तो आमचा रस्ता अडवून होता. मी आणि विशाल पळण्याच्या तयारीत होतो. इतक्यात तो आमच्यावर धावून आला. आम्ही त्याला चुकवून सरळ पुढे धावू लागलो, पण त्याचा वेग आमच्यापेक्षा जास्त होता. माझा पाय लचकला तसा मी धडपडून खाली पडलो. विशाल पुढे काही अंतरावर जाऊन उभा राहिला. तो पाठी वळून मला पाहत होता, पण त्या शक्तीशी लढायची आम्हा दोघांपैकी कोणातही ताकद नव्हती. मी माझ्या हातांच्या सहाय्यानेच पाठी सरकू लागलो. मी आजूबाजूला पाहिले. तो मुलगा ज्याने मला याआधी संकटातून बाहेर काढलं होतं, तो कुठेच दिसत नव्हता. दुपारची वेळ असल्याने सगळं काही शांत होतं. बिब्याही आता माझ्याजवळ येऊन थांबला होता. हवेची एक साधी झुळूकही वाहत नव्हती. झाडाचं साधं एक पानही हलत नव्हतं. असं वाटत होतं सगळी सृष्टी आता पुढे काय होणार हेच पाहायला स्तब्ध झाली होती. आता सगळं काही संपलं असं वाटत असतानाच बाजूच्या झाडांमध्ये हालचाल होऊ लागली. ते जे कोणी होतं ते एखाद्या मालवाहक ट्रक प्रमाणे झाडीतून रस्ता कापत येत होतं. झाडांच्या हालचालीवरून तरी ते 400 ते 500 किलो वजनाचं तर नक्कीच वाटत होतं. लांबूनच काही काटकुळी झाडं त्याच्या वजनाने हलताना आम्हाला दिसत होती. ते नक्की कोण होतं? ते माझी मदत बनून आलं होतं की माझ्यावरच अजून एक मोठं संकट बनून? तो मुलगा कुठे राहिला होता? की त्या मुलानेच मला यात मुद्दामून अडकवलं होतं? यातून आमची सुटका कशी होणार होती? पाहायला विसरू नका पुढचा महत्त्वाचा भाग, ज्या भागात तुम्हाला मिळणार आहेत आत्तापर्यंत पडलेल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे. दर आठवड्याला असेच 2 हॉरर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी या बटनावर क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.